सुधीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद वेदव्यास बादरायणा गोविंदा समाज बांधवायला मग गुणगत्ताची कोण्या मुखारवचनाच्या स्वाम्याला वाटताना कोण्या मुखारवचनाच्या रब्बीकडे दोन रपका दयकोरनो आज होड दिवस गुरु महाराज माधवेंद्र तीर्थ गुरु महाराज गुणेंद्र तीर्थ गुरु महाराज वरदेंद्र तीर्थ गुरु महाराज सिक्योरिटी गार्डनर्स को गाड़ी के पीछे किसी को रुकने को देना नहीं, उधर ही रोकने दो। 10 बजे अभी अंदर जाने का तो मिलेगा। तीर्थ गुरु महाराज गोविंद तीर्थ गुरु महाराज वर्धेंद्र तीर्थ गुरु महाराज सुकृत तीर्थ गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज स्वामिंद्र तीर्थ गुरु महाराज वेदव्यास बादरायण गोविंदा पूरा जन तैरप्पा यजमानाय समुदे
यन्मे मचति वल्माची लौक्यं लभाण्यहं अश्वदायी गोदायी दायी मातरे धनं मे ददां देवी सर्वकामाश्चसिः पुत्रपौत्रधनं भार्यं सश्वादितवीर्यं प्रजानां अवधि मातायुष्मं करोमि धनमङ्गलनाय सूर्यो जरोसहो धनयो अभ्रासलविवर्णधनमस्म्यां वैनादेय सोमं विपदुरुतः सोमं ददस्य सोमो मह्यं ददातु सोमिनः नक्रोधो वशमासयनतो माननामिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीगुरुदेवे सरसिद्धे रोदसे रोदाशुकम्भवायोगे भगवते हरिवल्लभे नमोऽस्ते बोलमणिगुरुषे तमयि हनुमान् विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आनन्दकर्मणैव ऋषयश्रेयपुरादेवता श्रीवत्समायुष्मारोग्यमाविदारोगमाहिन्ये धनं धान्यं पशुं बहुवत्तलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः ऋणरोगादिदारिद्र्यपापक्षुरापमृत्यवः भयशोकमनस्तापाश्यन्तो मम सर्वदा श्री नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि अनेन पुष्पान्त पूजाराधनेन भगवान् श्री लक्ष्मीनारायणमूर्ति प्रीयतां प्रीतो भवतु तत्स श्री हरिकृष्णार्पणमस्तु। वाद्य चंडे वेदव्यास नारायण गोविंद श्री गणपति देवर चरणारविंद के गोविंदान गोविंद जय जय गुरु महाराज की जय जय गुरु महाराज की जय जय गुरु महाराज की।
राजा रुका अजिता घेऊन आरती रगन आरतीच नव्हतं भुवनानि चतुर्दशा शान्तिं प्रयच्छ मे दानवाव्यवहारिकशण्यदानं दक्षिणाकं तुभ्यमहं सम्प्रददे दत्तन्न मम फोटोग्राफर चिक्के दूर रखता फोटो लग गेला कोणाच्या फोटो लागला का चिक्केची पंडित नरसिंहाचार्य शांति रीति रखा ओम दक्षिणावतामि दिमानि तथा दक्षिणावतामि आयुः इमे भोजानि वैदिकांक वाटसोडका वैदिकांक मुखारोगा वाटसोडका दक्षिण घेऊन तशी मागची वस्ता दक्षिण घेऊन अंग जायना रब्बुका आईकडे तुगून मागची वस्का आईकडे तुगून मागची वस्का दय कोरनो आईकडे तुगून मागची वस्का यादला रब्बुनजा तैर आपका हरि ओम यचे मनो
श्रेष्ठ प्रेरणया श्रेष्ठ प्रीत्यर्थं मुहूर्त निरीक्षणं च करिष्ये। ओम सत्येवाभो विश्वोयेन राव्यो रतेनाद्यादिकन्दिदिवो मोदिशिवा सोमेन पृथिवीमहि अथवा काशी मठ संस्थानस्य सजीव वृंदावनस्थ श्री महामतपस्वी माधवेन्द्र तीर्थेति वर्याणां विद्यावारिधि वरदेन्द्र तीर्थ श्रीपादानां परिपूर्ण अनुग्रह प्रसादेन अद्य विभुदेन्द्र तीर्थेति वर्याणां पुण्यतिथि पर्वकाले अस्मिन् परम पावन बाणगंगातीरस्थ वाल्केश्वर श्री काशीमठ संस्थानस्य शाखामठ प्रवेश पूर्वक परम गुरु श्रीमत सुकृतीन्द्र तीर्थेति वर्याणां तथा श्रीमत् सुधीन्द्र तीर्थेति वर्याणां अमृतशिलामय प्रतिमा पुनस्स्थापन मुहूर्त सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु मुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा गोमती सरयो श्रीगंडकी गोमती कावेरी कमला प्रयाग काशी मठ संस्थानस्य सजीव वृंदावनस्थ महातपस्वी श्री माधवेन्द्र तीर्थेति वर्याणां तथा विद्यावारिधि वरदेन्द्र तीर्थेति वर्याणां परमानुग्रहेण अद्य विभुदेन्द्र तीर्थ श्रीपादानां पुण्यतिथि पर्वदिने परम पावन बाणगंगातीरस्थ वाल्केश्वरस्थ श्री काशीमठ संस्थानस्य शाखामठ प्रवेश पूर्वक परम गुरु श्री सुकृतीन्द्र तीर्थेति वर्याणां तथा सुधीन्द्र तीर्थेति वर्याणां अमृतशिलामय प्रतिमा पुनस्स्थापन मुहूर्त सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु आदित्यादिनवग्रहा शुभकरा मेघादयो राजयो नक्षत्राणि जयोगणा सदेवता सद्गणा मासा भारतवस्तदेव जसा संध्यावतारात्रयो सर्वे सावरजङ्गमात्रिदिनं प्रिया सदा
संस्थानस्य सजीव वृंदावनस्थ महातपस्वी श्री माधवेन्द्र तीर्थ इतिवर्याणां विद्यावारिधि वरदेन्द्र तीर्थ श्रीपादानां परमानुग्रहेण अद्य विबुधेन्द्र तीर्थ श्रीपादानां पुण्यतिथि पर्वदिने पाणगंगातीरस्थ वाल्केश्वरस्थ श्री काशीमठ संस्थानस्य शाखामठ प्रवेश पूर्वक परात्पर गुरु श्रीमत् सुकृतीन्द्र तीर्थ यतिवर्याणां परम गुरु श्रीमत् सुधीन्द्र तीर्थ यतिवर्याणां अमृतशिलामय विग्रह पुनस्स्थापना मुहूर्त सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी इंद्रो मंगलम गरुडध्वजः रुद्रे देवतो विद्यामहादित्ये विश्वदेवये अहं वरुणो भावि इंद्राग्नि अहमश्विनो अहं सोमः निवर्म्यहं दुष्टावनमतभूषणं भवम् अंतरिक्षेण पतति विश्वारूपम् वाद्य वाद्य
ಸಿಂಹಾಸನ ಬೇಡ. वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास
काशीमठ संस्थान की जय।
सर्वपूर्वनिर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि रघुनाथाय माताय सीताय पते नमः सर्वदं सर्वतोमुखं कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथ हांगा ते निर्माण केलेलं तसं ते एक भव्य भवन परमात्मानं समर्पण केलेलें सेवा रुपान समर्पण केलें स्वीकार करून घेवका हातूं कोण की तातूं हाव भाव इत्यादीक लागून गांवांतूं परगांवांतूं देशांतूं विदेशांतूं राबिल तसले आमगेले सगळे समाजात लोकांन आमगेले स्वाम्याल तसल ते एक पुण्यभूमी तद नवीकरण जाता आमगेले स्वाम्याल तसल ते एक पुण्यभूमी तद नवीकरण जाता त्या वेळाचेर आमी कसलेंय जाल्यार आमगेलें तें योगदान कोरका स्वाम्याने अनुग्रह केलें आमगेलो समाज स्वाम्यान अनुग्रह केलें आमगेलें कुटुंब स्वाम्याल अनुग्रहान करतना आमी भर दिल्याची आमी देवाक कसलें अर्पण कोरका म्हूण सांगून सर्व लोकांन तनु मन धनान करतना देवा तुगे सन्निधीचेर अर्पण केलेलें आसा सर्व स्किनां तांगेलें तें मनोभिश्ट स्किनां तूं साध्य करून दिवका विशेष जावन गुरुले अनुग्रह शिवाय जगत यहाँ खंयचेय चलचें ना गुरु विना गुलाम नागवत नका दोरयदन्न मुकुती म्हूण आज हांगा आमगेले स्वाम्याल उपस्थित आसा तशींच परमाचार्य परात्पर गुरु परमेष्ठी गुरु तशींच सगळे जगद्गुरू इत्यादीक जावन तुगेले स्थानाचेर विशेष रुपान करतना सेवा करचे खातीर उत्सूक जावन आमगेले सगळे समाज पराचे दिवस पर्यंत निरंतर हांगा सेवा करताची तांगेली ती सेवा स्वीकार करून दिवका स्वाम्याला विशेष जावन प्रार्थना करची जसं की जबाबदारी दिलेली पुरजनांनी व्यवस्थित रुपान करतना व्यवस्थापक समिती जायत मान्य मुंबानगर इंतू असेल आमगेले समाज जायत ना सगळेंच असे तू हिमाचल पर्यंत असेल समाजाच्यांनी खंयचेय रुपान करतना केलेले कसलेय चड उणे चूक इत्यादी खंडित घडल्या मान्य तुमगेला आदेश प्रकार खंयची की तुमगेल्या मना भितर असल्या वरीची हांगा एक भव्य भवन जावका म्हणून कितें जावन कसं की प्रितीन केला न्यूनातिरिक्त खंडित आसा तशेंच आमगेले प्रितीन करतना कसलेंय करतना चड उणें असल्यार व्यवस्थापक समिती जायत नावें तागेलें खंयची की केलेलें तसलें पुराय जाणां कन्स्ट्रक्शन कमिटी योगदान दितना पुराय केलेलें तशेंच हांगा आसपास आशिल्ल्या पुराय जनांनी महाजनांचे पुराय दिलेलो आसा आमगे स्वाम्यान हांगा जेवचें म्हणून एक उद्देशान तशी कसलेंय तातूंत चड उणें असल्यार संस्थानान स्वाम्यान क्षम करका त्या मान्य मुखावेल दिवसां भितर स्वाम्याल खंयची ती जागृत जावन आशिल्ली तसली ती आमकां सन्निधानाचें चैतन्यान करतना मागील दिवस तसलें ते निरंतर स्किलां अनुकूलता करची तशींच अर्चक वृंदान जायत नवे हांगाचे भजक वृंदान जायत आडळित वृंदान जायत ना खंयचेय रुपान करतना आमगेले क्षमापणा आमी खंडीत मागतात देवान आमकां क्षम करका गुरून आमकां क्षम करका त्या मान्य मुखावेल दिवसा कार्यक्रम चंद्यार दो स्वाम्याने खंयची की क्लप्त कलाक करच्याक अनानुकूलत जाल्या स्वाम्यान तसल्या कमळ उद्घाटन दवरतरी त्या दिवस भितर कोरका जालें तसलें कर्तव्य आशिल्लें तशें करून समाजाचे आमी पुराय चुकून पळयच स्वाम्याने आमकां क्षम करून मुखावेलें जालें तितली शीघ्र मंदिर पूर्ण करता तसलें सामर्थ्य देवाल की स्वाम्याल अनुग्रहान आमगे समाजा देवान अनुग्रह कोरका म्हूण सांगतात तशीच स्वाम्यान निरंतर प्रीत आमगेली सगळे समाजाचेर दवरून अनुग्रह कोरका म्हूण स्वाम्यान प्रार्थना करता वेदव्यास बादरायण गोविंद बोलो श्रीमद माधवेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद वरदेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद सुकृतेंद्र स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की नित्य श्री कृष्ण परमात्मा अशी भारतीय रमण मुख्य प्राणा सर्व गुरु परंपरे तातूंत विशेष जाम आमकां सर्वांक अनुग्रह करचे खातीर आमच्या मनोभिश्ट सिद्धी करचे खातीर आमकां ज्ञानमार्गार व्हरचे तशी धर्मान प्रेरणा करचे तशी हांगा मुक्त जालेले हे बाणगंगा पवित्र क्षेत्र जावन आशिल्ले
बाणगंगा तीरारी वासुकोर आशिल्ले माधवीन स्वाम्याल महाचैतन्यांकडे तशीच आज विशेष पुण्यतिथी पावलेले मंजेश्वरा आशिल्ले विभुदेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे तशीच भुवनाक वंद्य जावन आशिल्ले भुवनाक सर्वे अनुग्रह करचे आमगेल सर्व इष्टार्थ सिद्धी करचे भुवनेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे तशीच हांगा विराजमान जावन विद्येंत पारंगत जावन नाना भाशेंत जावन वैदिकांत ज्योतिषांत नाजाल्यार आनी ते शास्त्रीय शस्त्रांत इत्यांतून सर्वे पारंगत जालेले वर्देन स्वाम्याल महाचैतन्यांकडे मात्र न्हय ह्यो मोठो कोर जीर्णसिल्लो जीर्णोद्धार कोर समाजाक उद्धार कोर अनुग्रह कोर विशेष हे क्षेत्राचेर मुंबई नगरींत अत्यंत प्रिती दवर हे मुंबई नगरीक अनुग्रह केलेले स्वाम्याले सुकृदेन स्वाम्याले महाचैतन्यांकडे तशीच हांगा बिंबांत वास कोर नासले ते स्वाम्याल महाचैतन्यांकडे मात्र न्हय हे मुंबई नगरींत अत्यंत प्रीत सगळे समाजांत मुंबई नगरींत विशेष प्रीती घेतले आमकां सर्वांक अनुग्रह करचे हे कलियुगांत जन्माक येवन आमी नाना प्रकाराचेर पापां पडलेले महाजनांक उद्धार केलेले आमगेल स्वाम्याल महाचैतन्यांक हरिद्वारा आशिल्ले तशी हांगा आशिल्ले ते स्वाम्याल महाचैतन्यांकडे सर्वे समाज बांधव नाना गोत्रेचे विद्वत वैदिक जाव्यात नाजाल्यार गृहस्थ प्रमुख जाव्यात सर्वे मेळून देवाक स्वाम्याक प्रार्थना करून घेतात अहो भाग्यम म्हूण सांगतात आमगेल सर्वे समाजाचे भाग्यांत व्हड एक दिवस आज कसरकीच हे महाक्षेत्र जावन आशिल्ले आमगेल सर्वे इश्टार्थ सिद्धी करचे आमगेल मात्र न्हय हांगा शरण येयलेल्यांक सर्व विशयांत रक्षण करचे माधवेन स्वाम्याल महाचैतन्य वास करचे ह्यो मोठो विशेष जीर्ण जाल्ला जीर्णोद्धार कोर काम कितकी वर्ष दुखून मनांत इच्छा आशिल्ली स्वाम्यान दय कोर काम म्हूण लेखून मस्त वर्ष महाजनान प्रार्थना करून घेतलेली सरकीची 2 वर्ष फुडें वाशींत आमगेल मोखामा सूचना ताजे एक निर्णय करून हाका सरकी ते नरसिंह जयंती दिवस हांगा शिलान्यास केलेलो विशेष जाम ते शिलान्यास केले नंतर विशेष काम शीघ्रादी काम कारणांतरान मुखार शित गेले तेच वेळेर कसरकीची मंगळुरान चातुर्मासा भायर सरचे ना कसरकी मनांत एक संकल्प पयले की आज आमी अशी एक कट्टड निर्माण केल्यार जालें ना विशेष सर्व विशयांतूय स्वाम्यान आमकां सर्व विशयी रक्षण करून आमी कसन मागिल्यांक की ते सर्वय दिवन अनुग्रह करचे स्वामी ते स्वाम्याल दया आमगेचेर आसूचे तेच जामगा स्वाम्यान एक कट्टड ते वृंदावन वास करचे ते भव्य जावन सुका लेखून संकल्प करून विशेष एक निर्माण केलें तेच वेळेर ताजे फुडें आमकां स्वाम्याले केदनाय दर्शन जाता जाल्यार स्वाम्याल आराधन करचे देव विशेष तोय जाल्यार आमकां पळोवचे तेच आमकां महाजनांक एक संकल्प मन्ना संकल्प केलेलो तुमी कसलकी हांगा भुवनेन स्वाम्याल पुण्यतिथी दिवस कसलकी दैसारांत आमी वास करचे ना हांगा येयलेले वेळेर मन्ना तेश एक संकल्प केले की ते गोड जाम काम तुमगेल निरूप पडे ना कसलकीची येन जाल्यार ही ताजे जाल्यार ही कबाट आसच्या पुरो ते गोड कोरयात तशी तुमगेल दयेन ही कबाट की ना जाल्यार विशेष जाम हे भव्य जाम आसन वृंदावन की शिलामय जाम कोरका म्हूण संकल्प करून ते शिलामय जाम आयच्या दिसाक तुमगेल चरणां कडेन समर्पण केल्या कसलकी आमगेले ज्ञाद रुपार नाना प्रकाराचेर काम जमचें खंडित जाल्या स्पष्ट जाव्यात नाजाल्यार इन्नितर काम जाव्यात आमी आमगेच्यान चड हे काम करचें आमी केल्ल्या ती स्वाम्यान आमचेर दय करता रुपार चडून जालें नासलेलें क्षमापण करता साक्षात आमी देवाक पळोवन घेतले स्वामी तुमी आज कसलकीची वायू लोकांत वास करून आमकां अनुग्रह करचे स्वामी तुमी विशेष जावन आमगेचेर दय करता विशेष आमी अपराध केला हे काम जमचें जाव्यात फुडें जाव्यात जे रुपार चड जालें नासलेलें क्षमापण करता आनी पुरतेंच काम जमचें तशी जाय न्ही स्वाम्यान आमगेचेर माफी करता मुखार आमगेल कसलकीची ह्या 10 दिसांक कार्यक्रमांत जाल्या नंतर आमी काम करता ती आजवरान काम करचें ना कशी रक्षण केल्या म्हूण
आमकां सर्वांकय तुमगेले अनुग्रह हे काम करचें आमकां कसले कठीण दिना सर्वय तुमी आमगेचेर दयदा केल्या आमकां खंयच्या वेळार भय्य येयल्या की त्या भय्य तुमीच दूर कर दिल्या खंयच्या प्रकाराचेर अनुभूती जाल्या हें काम करचें ना स्वामी मुखार जाल्यार तशीची आमकां अनुभूती जाता तशी आमकां मात्र न्हय तुमगेले दयेनच म्हूण सांगता जाता हांगा पुजा पुरस्कारान विशेष भानुप्रकाश रघुरेना Check one, hold. Hold. Check one, hold.
संस्थान की, काशी मठाधीश की, गंगा मैया की, गणपति बप्पा, मंगल मूर्ति। पण मस्त व्हाळा जाग असं मुखार मुखार येऊ ते अशीकडे जाग अशीकडे पैसे होता जाग अशीकडे पैसे होता पुढे जण मुखार येऊ इतके व्हाड व्हाल असं अनुष्ठानात आलेल्या पुरावैदिकाने मुखार येऊ म्हणून विनंती वगवगिया एक लाइन आ रही अनेक लाइन आ रही
आपला कॅमेरा बंद करतो आपला कॅमेरा बंद वेदव्यास पात्रायण गोविंद मध्य फुलाचे केलेलं असं दहीकोरनु संजय दीपोत्सवा खातीर दहीकोर माडूचे आणायचे हॉलांक मस्त जाग असं पुरा जण मुखार आहे ना ते अशा जागेर बसता गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज
तीर्थ गुरु महाराज, जयमिंदर तीर्थ गुरु महाराज, गुरु महाराज, गुरु महाराज, गुरु महाराज, गुरु महाराज. पडार कर्णातील तो कुसून वैरे येल्वाला पडार कोरका आज हे विशेष नॅचरल आईस्क्रीमाचं उद्घाटन झाल्यानंतर पुरा जणांनी एक दोन खावेत नॅचरल आईस्क्रीम. सवरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने. अगहरा करुणाकर जगदीश.